वर्षी दिल्लीत जाणं होईल नाही, मला महाराष्ट्रातच राहायचंय आणि मी देवेंद्रजींना महाराष्ट्रातच ठेवणार. तो आपला जो बळीराजा आहे तो सुखी हो. आणि सगळ्यात जरुरी म्हणजे आपले जे नेते आहेत, मोदीजी असो, देवेंद्रजी असो किंवा राज्यकर्ते असो, त्यांना एवढी सद्बुद्धी राहो की लोकांसाठीच ते जीवनभर जगतात. मॅडम, आषाढीची पूजा आणखी किती वर्ष व्हावी तुमच्या आणि फडणवीस साहेबांच्या हस्ते, काय मागणं? आम्ही तर जीवनभरच करणार ना, कुठेही असो, नागपूरमध्ये असो, मुंबईत असो, पंढरपूरला असो. आम्ही आपल्या घरून पण पूजा करतोच दरवर्षी. आषाढी एकादशीची पूजा, महापूजेचं बोलतो. महापूजा आम्ही घरून पण करतो. विश्वास आमचा तोच आहे महापूजेवर, विठ्ठलावर. पुढच्या वर्षी दिल्लीत जाणं होईल नाही, मला महाराष्ट्रातच राहायचंय आणि मी देवेंद्रजींना महाराष्ट्रातच ठेवणार.